नमस्कार, मी आशाच तडकामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करून बेलची घंटी ऑल वर. आज सबस्क्रायबर श्यामदादांची फरमाईश आणि पावसाळ्यात शेंगोळ्यांची मज्जाच न्यारी. तुमची पण काही फरमाईश असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन. व्हिडिओ शेवटपर्यंत आणि पूर्ण बघत जा, क्लिक करा. आज आपण पाहणार आहोत शेंगोळी, हुलग्याची शेंगोळी. जिरं, लसूण आणि लाल तिखट वाटण करून घ्यायचं आहे. इथं शेंगोळ्यांचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. हे वाटण करून घेतले आहे. लसूण, जिरं आणि लाल मिरची ते घालून घ्यायचं आहे. इथे अशा पद्धतीने शेंगोळ्या केल्या की खूप छान होतात. आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घालून थोडं थोडं, जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. एकदम पाणी नाही घालायचं. हे बघा, अशा पद्धतीने घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. व्यवस्थित पातळ नाही जास्त हे करायचा. आपण चपातीला मळून घेतो ना, तशा पद्धतीने थोडासा जरा घट्टसर घ्यायचा. काही लोक बघा अशा पद्धतीने करतात हातावरती, पण मी एक ट्रिक आणि टिप्स सांगणार आहे का ज्यांना अशा पद्धतीने हातावर येत नसतील करता, मला पण नाही येते, तर हे बघा आपला सोऱ्या आहे. इथे दिवाळीला आपण शेव करतो, चकली करतो. तर ही मधलीच थाळी घ्यायची आहे. यामध्ये खूप छोट्या छोट्या अशा पातळ मस्त हातावर करतो ना, तशा एकदम मस्त शेंगोळ्या छान होतात. ही एक ट्रिक तुम्हाला माझ्याकडून. असं पाणी लावून घ्यायचं आहे. साच्यामध्ये आपण छोटे छोटे गोळे टाकायचे. आधी जरा पाणी लावून व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे. असा साचा व्यवस्थित भरून घेतल्यानंतर व्यवस्थित बंद करायचं आहे. आणि हे बघा, आपल्या शेंगोळ्या हातावरती करतो तशा आहेत की नाही, मस्त मस्त. आणि आपल्याला जेवढी राऊंड मोठा पाहिजे, छोटा पाहिजे, तेवढा आपण मोठा छोटा करून घेऊ शकतो. काही लोकांना येत नाही करता, तर उपाशी राहायची गरज नाही. अशा पद्धतीने शेंगोळ्या बनवू शकता तुम्ही. का मला आता करता येत नाही, शेंगोळ्या खायची इच्छा झाली आहे पावसामध्ये, कशा करायच्या शेंगोळ्या, हातावरती तर जमत नाही, तर अशा वेळेस अजिबात मन मारायची गरज नाही. बघा, ही ट्रिक वापरून तुमच्या देखील मस्त मस्त शेंगोळ्या गोल गोल गरगरीत मोठमोठ्या अशाच छान आणि पातळ पण होतात. मेन म्हणजे इथे कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर मी लाल तिखट थोडंसं घालून घेतलं आहे. याला आधण द्यायचं आहे ना शिजण्यासाठी, आणि नंतर पाणी घालायचं आहे. आणि उकळी आल्यानंतर थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार. आणि हे बघा, आपली पहिली बॅच करून झाली आहे, तर घालून घेऊया आता उकळी आल्यानंतर. आधणामध्ये त्याला आधण बोलतात, उकळी आल्यानंतर. आणि किती छान झाल्यात बघा, मेन म्हणजे किती मस्त झाले आहेत, गोल आणि छान झाले आहेत. तर या अशा ह्या स्टेजला घालून घ्यायच्या. अशा व्यवस्थित सर्व कढईमध्ये तुम्ही टोपामध्ये घातल्या तरी अशा व्यवस्थित सगळीकडं एकसारख्या पसरून घ्यायच्या आहेत. एका जागीच नाही घालायच्या, कढईमध्ये सर्वत्र घालून घ्यायच्या आहे. हे लगेच दुसरी बॅच मी नंतर घालणार आहे, एकदम नाही घालायच्या. 5 मिनटं मी शिजून दिल्यानंतर मग आता 5 मिनटांनी राहिलेली बॅच घालून घेत आहे. छान होतात शेंगोळ्या, नक्की अशा पद्धतीने करा. मी आता सर्व शेंगोळ्या घालून घेतल्या आहे. आणि हे थोडंसं पीठ ठेवलं आहे. हे ना आपण असं हे पाणी घालून थोडंसं ना पातळ करून घ्यायचं आहे, असं व्यवस्थित. आणि ते
हे बघा अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि आपण ज्या शेंगुळ्या शिजायला घातल्या आहेत त्यामध्ये हे पाणी शिजायला घातलं का अगदी चविष्ट शेंगुळ्या होतात आणि रस्सा देखील खाण्यासाठी छान लागतो, म्हणून ठेवायचं. हे बघा 5 मिनिटांनी परत झाकण काढून घेतलं आहे. आपल्याला हे पण पीठ शिजायला पाहिजे ना, म्हणून मग लगेच पाणी घालून घेतलं आहे पीठ पण शिजण्यासाठी. थोडेसे शेंगदाणे घेतले आहेत, त्याचे वाटण करून घेतलं आहे मिक्सरमध्ये. ते पण शिजायला पाहिजे म्हणून ते पण लगेच घालून घेतलं आहे मी. बघा किती छान दिसत आहे आणि मस्त मस्त झाले आहेत आपल्या शेंगोळी शिजून. 5 ते 10 मिनटं लागले असतील आपण पाणी आणि शेंगदाण्याचा कूट घातल्यावरती. किती छान झाले आहेत. तर या सर्वजण शेंगुळी खायला. आमच्या इकडे शेंगुळी बोलतात याला, तुमच्या इकडे काय बोलतात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. शेंगुळ्यांसोबत बाजरीची भाकरी, चपाती, भात, तुम्ही काही पण खाऊ शकता, पापड, लोणचं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली शेंगुळी.